हिंगणा परिसरात एक व्यक्ती साताऱ्याहून एका कंपनीला टाटा ट्रकने माल पोहोचवण्यासाठी आला असता त्याला कंपनी शोधण्यास मदत करतो असे म्हणत आरोपी माल सकट ट्रक घेऊन लंपास झाला. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी या आरोपीला शोधण्यासाठी दिवस रात्र एक केली आणि तेव्हा कुठे जाऊन 2 दिवसांनंतर आरोपी पोलिसांच्या हाती लागला. 1 जानेवारी रोजी रात्री 8 च्या सुमारास अंबादास बनसोड हे आपल्या टाटा ट्रकने हिंगण्याच्या एका कंपनीत माल पोहोचवण्यासाठी जात होते. मात्र रस्ता न कळल्यामुळे त्यांना एका अज्ञात इसमाने 150 रुपये घेऊन कंपनीपर्यंत पोहोचवतो असे आश्वासन दिले. ट्रक थांबवून बनसोड कंपनीच्या चौकीदारासोबत बोलायला गेले. बोलून वापस आले असता त्यांना ट्रक आणि इसम दोघेही दिसले नाही आणि त्यांना आपल्यासोबत फसवणूक झाल्याचं कळलं. त्यांनी तात्काळ सोनेगाव पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी लगेच पथक तयार करून तपासाला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 जानेवारी रोजी पोलिसांना माहिती मिळाली की चोरी झालेला ट्रक हिंगणा टोल नाक्यावर आढळला होता. पोलिसांचे पथक त्या परिसरात शोध मोहीम राबवत असताना त्यांना शिवाजी चौकाच्या पलीकडे चोरी केलेला ट्रक मुद्देमालासह आढळून आला. मात्र आरोपी त्यात नसल्याने पोलिसांनी सापळा रचला. 3 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजताच्या दरम्यान आरोपी तिथे आला आणि जाळ्यात फसला. पोलिसांनी त्याला तत्काळ अटक केली. आरोपीचे नाव कालिदास जयगणेश तिवारी असे असून तो एक भिकारी असल्याचे सांगण्यात येत आहे. दिनांक 1/1/2022 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास अंबादास बनसोडे नावाचे तक्रारदार पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी कळवले की ते सातारा येथून नागपूर रियाबिहान या ठिकाणी ते कंपनीसाठी एक प्रॉडक्ट घेऊन आलेले आहेत आणि ते कंपनीचा प्रॉडक्ट घेऊन मिहानमध्ये गेले. त्या ठिकाणी गेले असता त्यांच्यासोबत एक असणारा अनोळखी इसम ज्याने की मिहानचा पत्ता सांगतो असं त्यांना आउटर रिंग रोड या ठिकाणी कळवले होते आणि त्या अनुषंगाने तो त्याला सोबत घेऊन आले होते आणि त्याला 150 रुपये द्यायचे त्याने सांगितले होते. सदर फिर्याद या आतमध्ये कंपनीत गेले असता यातील जो आरोपी आहे याने त्याला न सांगता तो ट्रक तेथून त्या ठिकाणी चोरून नेऊन निघून गेला त्या ठिकाणी. मग त्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केला, चोरीचा गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये सदर आरोपी हा हिंगणा साईडला असल्याचा आम्हाला संशय असल्याने आमचं पूर्ण टीम हिंगणा साईडला त्या ठिकाणी काम करत होती. नंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5:30 वाजताच्या सुमारास सदरचा टाटा कंपनीचा जो ट्रक होता चोरी गेलेला तो हिंगणा टोलनाक्यापासून पास झाल्याबाबतचं आम्हाला माहिती मिळाली आणि माहिती मिळाल्यानंतर आम्ही लगेच त्या ठिकाणी सर्व टीम आपली डी बी पथकाची त्या शोधासाठी तिकडे गेली आणि ते फास्ट ट्रॅक त्या ठिकाणी लावलेलं होतं. फास्ट ट्रॅकद्वारे त्याला मेसेज पण आला की या असा असा टोल कटलेला आहे. आम्हाला खात्री झाली की तो आरोपी त्याच परिसरामध्ये गाडी घेऊन फिरणारा असणार. म्हणून आम्ही हिंगणाच्या आजूबाजूच्या पूर्ण रोड शोधत असताना एका शिवाजी चौकाच्या पलीकडे आम्हाला त्या ठिकाणी तो चोरी गेलेला आम्हाला ट्रक मिळून आला. मग त्या अनुषंगाने सदर आरोपी त्या ट्रकमध्ये नव्हता. माल जो चोरी गेला तो माल पण ट्रकमध्ये होता परंतु आरोपी नव्हता. त्या अनुषंगाने आमची टीम त्या दिवशी रात्रभर त्या आरोपीचा ट्रॅप लावून आपण बसलेली होती. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी आरोपी 8 वाजता तिथे आला आणि ज्यावेळेस आरोपीने गाडीचं चावी लावून ओपन केले त्यावेळेस आमच्या लोकांनी त्याला पकडले. तो हिंगणा कटरे लेआउट इथे राहणारा आहे. कालिका प्रसाद जय गणेश तिवारी वय 42 वर्ष त्याला अटक केलेली आहे आणि आम्ही त्याचा पिशार घेतलेला. आरोपी हा बिगारी आहे. त्याच्याकडे कुठलाही कामाचं साधन नाही. जे काम हाताला मिळेल लेबर किंवा वेटरचं काम धाब्यावरती वगैरे करतो, बाकीचं काही काम करत नाही. सदर आरोपीचं काही पूर्व इतिहास नाही आहे. त्याचं काही रेकॉर्ड निष्पन्न झालेलं नाही.